हरे हरे. हरे कृष्णा. आयचे हे सेशनाक भगवद्गीता एसीटी सेशनाचे चतुर्दशोध्याय सेशनाक उपस्थित आशिल्ले पुरा जनांक महावाणेपटी स्वागत करता. तशी आजी 1 to 4 श्लोका सांगिले हेमापै माताजी, मुक्ता प्रभू माताजी, सुनीता मलिया माताजी आणि शिल्पा हेगडे माताजीका हांव धन्यवाद सांगता. भारी चंदकन सांगले तुम्ही श्लोक. तसे आज आम्ही ऑलरेडी आम्ही हे भगवद्गीता एजीटी सेशन अंतु 3 सेशन ऑलरेडी आम्ही अर्थ करून जाला. आज आम्ही 4th अध्याय ज्ञान योग अर्थ करून घेवच्या वता आसाच्या. तंतु भितर 1 to 4 श्लोका विथ डिटेल्ड मीनिंग आमकां अर्थ करचे येता आसाच्या. हिज ग्रेस श्रीकांत प्रभूजी हांव तांगेले एक छान इंट्रोडक्शन दिता. हांगेले कार्मिक नाम येवंगेनु श्रीराज कामत म्हणून. He is the grandson of His Grace late Govinda Ramdas Prabhu आणि Her Grace late Vilasini Radha Mataji. They are the disciple of H. Jayapataka Swami Maharaj. आणि हांगेल आनाम येवंगेनु His Grace लक्ष्मण प्रभूजी आणि Her Grace जननी माताजी. आणि H. भक्ती राघव स्वामी सुमाई महाराज याले डिसायपल आसाच्या. हांगेल फुल फॅमिली वायब्रंट फीचर आसाच्या. आणि जगन्नाथ मंदिर कुडपू कट्टे मंगळूरांतू गुरु महाराजाले प्रोजेक्ट अंतू सर्व केलेला आसा. गो सेवा केलेला आसा. आणि ऍक्च्युअली इंजिनियर आणि एक टेक्सटाईल बिझनेस रन करता आसाच्या. हांगेल बायलीन नाव हर ग्रेस शुद्ध तत्व दीदी आणि लायक कीर्तन करताच्या आणि हांगेल मामनाक सपोर्ट करताच्या. हांगे एक सान चली बाबू आसा तिगेल नाव येवनु सुरभी. तुमका हांव हे सेशनाक स्वागत करता प्रभूजी. आणि आमकां हे 1 to 4 श्लोका आमकां अर्थ करून दिवका म्हणून हांव तुमगेले सांगता विनंती करता. तुमका हे सेशनाक स्वागत आसा. ओवर टू यू प्रभूजी. हरे कृष्णा. मंगलाचरण करून प्रारंभ करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरोन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च. श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्ण पादान् सह गणललितान् श्री विशाखान्वितांश्च. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेशा गोपिका कांता राधा कांता नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. कृष्ण कृष्णाय श्रीमते भक्ति राघव स्वामी नमस्ते गौरसे. हरे कृष्णा. ಇದೆಲ್ಲ ಸಕಲ ಸಾತ್ವಿಕ ಸದ್ಬಾಂಧವಾಂಕ ಭಾಗವತ್ ಪುರಾಣ ಕೊಂಕणी तर्फेन यायच्या सत्राक स्वागत करताचे. ग्रेस मुरलीधर चरण प्रभून आदेश दिलेला असा. भगवद्गीतेचे 4वे अध्याय ज्ञानयोग ताजे प्रप्रथम जावन येवचे आसले 41 4 श्लोक चॅप्टर 4
श्लोका 1, 2, 3 and 4 4 श्लोकाविषयी आज आम्ही संक्षिप्त जाऊन चर्चा करणार आहोत. प्रारंभ करचे पुढे अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक जाऊन आशिल्लो परमपुरुषोत्तम जगन्नाथाला चरणारविंदाक अनंतानंद प्रणाम अर्पण करून श्रीला प्रभुपादांगल मिगल गुरु महाराजांगल तशी सकल पूर्वाचार्य वृंदांगल शरणारी अनभिज्ञ जाऊन अत्यंत दैन्य भावांतो तनका प्रार्थना करताची तशीची आयले पूरा भक्तांगल वैष्णवांगल आशीर्वाद आणि अनुमती दोन्ही तुम्हाला याचन करताची आईच्या 17 कमी पादार्पण करूया. भारी सुंदर जाऊन आशिल्ले श्रीमद भगवद गीता तंतु एक महत्वपूर्ण जाऊन आशिल्ले एक अध्याय त्यात 4थो ज्ञान योग म्हणतात. ज्ञान ज्ञान पाही अरे जय युग ज्ञान आमका जीवनांतू भारी अत्यावश्यक. यांचे विषयाच संबंध विषय संबंध अभिधेय आणि प्रयोजन म्हणतात. यांचे विषय कसं म्हणून अर्थ करून घेऊच्या भारी मुख्य लौकिक जाऊन असं पुरो पारमार्थिक जाऊन असं पुरो आणि प्रत्येक जाऊन भगवद्गीते विषय शिकताना आम्ही केन्नाय शिकताची आम्ही भक्त म्हणून घेताच भक्ती करताच. भक्ती करताना आमका कृष्णाने भगवद्गीतेत सांगितलं असं तपस्वीभ्यो अधिको योगी ज्ञानीभ्योपि मथोधिकः कर्मीभ्यश्चाधिको योगी तस्माद योगी भवा अर्जुन. भक्त जा अर्जुन इथं कळतं मला तपस्वी के श्रेष्ठ शिला तो योगी भक्त योगी योग म्हणजे भक्ती योगी म्हणजे भक्तो. कृष्ण म्हणता तपस्वी के श्रेष्ठ शिला एक भक्तो ज्ञानी के श्रेष्ठ शिला एक भक्तो कर्मी के श्रेष्ठ शिला एक भक्त दिशा कोण तू भक्त जा अर्जुन तस्माद योगी भवा अर्जुन. योगी जा भक्त जा. जर आमचं ज्ञान अगत्यना ज्ञान आमका अगत्यना ज्ञान कोणाकी अगत्यना आमका जावक जल्ले भक्ती कृष्णाल वेरी जावक जल्ले असले भगवंताल वेर असले निरर्गळ जाऊन असले भक्ती अनायास जाऊन तगल चरण कमलारी रत येऊच तसल भक्ती अनन्य जाऊन असले भक्ती. त्या भक्ती भगवंताल चरणारविंदार प्राप्ती जलरी आमका कर्म आणि ज्ञान अंत कसले कामना चलले कोणो आम्ही शास्त्रांतो भगवद्गीतेंतो श्री प्रभुपादाला टिप्पणींतो प्रवात्ताचे भावार्थांतो ज्ञान आणि कर्माचे वेरे आम्ही भक्तीर स्थित जाऊ का. भक्तांका ज्ञान आणि कर्मांतो कसले कामना यशोद जाऊन पुरो गोपिका स्त्री जाऊन पुरो कृष्णाल सहका मित्र सखी आणि पूर कोणाकी ज्ञान नाशिले आणि पूर भक्तींतू तत्पर जाऊन आशिलेच. म्हणजे तरी ज्ञानाचे अगत्य कसल्या मी त्या ज्ञान योगांगा चर्चा करू बसल्याची. ज्ञानाकनी कृष्ण सांगतो भगवद्गीतेंतू ज्ञान भारी मुख्य प्रामुख्यात जाऊन आशिले. It's very essential to have knowledge. इतकतलरी ज्ञान अगत्य ना मुर्जरी ज्ञान मी कसले अगत्यम का म्हणरी ज्ञान म्हणाले आमका भक्तीचे अडिपाया बुनादी फाउंडेशन जाऊ का ज्ञान म्हणाले. तकाची श्रीमद भगवद्गीतेंतू एका अध्यायात कोणी संच अध्यायात कर्मयोग सांगलेली 7 अध्यायात कोणी 12 अध्यायात भक्ती योग सांगलेली 13 अध्यायात कोणी 18 अध्यायात ज्ञानयोग सांगले. ज्ञानयोग भारी मुख्य त्या ज्ञानयोग 4 अध्याय ज्ञान आमगेल भक्ती का एक फाउंडेशन देता एक शक्ती देता. इथं म्हणाली
आम्ही भक्ती मात्र केल्लरी इथं करतसची कोणा करतसची म्हणून गोतना म्हणून जरी इथं भक्ती चढ काळ रब्बना आज कृष्णाला भक्ती आम्ही करताची 1 वर्ष 2 वर्ष करू पुरोची पाय कोणे येऊन तो असं दवा पूजा करी अनेक दवा पूजा करी दैवाराधने करी विंगे धर्माच कोणे येऊन आमगेला धर्म यायची म्हणून आम्ही ती होताच ते कसं चांग आमका लाभ दिसले इथं का आमक त्या ज्ञानाच्या अडीपाय ना ज्ञानाच्या बुनादीना द फाउंडेशन ऑफ नॉलेज इज नॉट देअर तर ज्ञानाच्या अडीपायची भारी मुख्य शल्यकुन नारद भक्ती सूत्रांतू नारद म्हणतात तद्विना जाराणामिव ज्ञान नसलेली असेल भक्ती ते वेश्य म्हणतात वेश्य की शाजांग पाय ते म्हणे काही कोईच्यावर दुड्डू मिळते की दैवत की जसे आमगल ज्ञान नतील भक्ती म्हणजे त्या भक्ती फाउंडेशन ना इथे का कृष्णाक पूजा करता आमगोत ना इथे नित्य जप कर आमगोत ना इथे दवास्ता होतं गांठ मार्क आमगोत ना इथे आरती पडत इथे लोसन पिया खोजन इथे का येल सावे कर इथे सकाळी तुलसी महाराणी उद्दा घाल का इथे सकाळी ब्राह्मी मुहूर्तावर उठव का इथे हरिनाम संकीर्तन कर का इथे भगवद्गीता भागवत आली नित्य पारायण कर का पण आमका फाउंडेशनल रिझन गोत ना म्हणजे कसं जाता पाय कोणी विंगड जे नमके विंगडकडे नमक वाट दाखवली विंगडकडे नमक वाट चुकून वताच त्या भक्तीच्या बुनादी ज्ञानाची बुनादी भारी मुख्य केवळ भक्ती असून पावना भक्ती असल्यावर पाव भक्ती शुड बी सिच्युएटेड ऑन द सीट ऑफ नॉलेज याच पुरंदरदास तंगल पद्य म्हणतात पद ज्ञानबिंबो नवरत्नದ ಮಂಟಪದ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಜ್ಞಾನಬಿಂಬೋ ನವರತ್ನದ ಮಂಟಪದ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಕುಂಡಿಸಿ ಧ್ಯಾನದಲ್ಲಿ ಭಜಿಸುವೇನೋ ಸದಾ ಹೃದಯದಲ್ಲಿ ವಾಸ ಮಾಡೋ ಶ್ರೀಹರಿ ಸದಾ ಹೃದಯದಲ್ಲಿ ವಾಸ ಮಾಡೋ श्रीहरी नाही दवा श्रीहरी मी हृदयांतराळा येऊन वास करी कशी वास करतो कधनं वास करता सदा वास करता कसं जाऊ का ज्ञान म्हणाल तर नवरत्न मंट बजाव का त्याच्यामध्ये येऊन देव राबत त्या ज्ञान नतील काय भक्ती आम्ही करू चमका जरी आम्ही पतन जाताची फॉल लावून जाताची नंतर ज्ञान येऊ का म्हणजे ज्ञान जाऊ का सुरेरी मग भक्ती येऊ का ते कसं ज्ञान म्हणाली कृष्ण म्हणतं असं ज्ञानी जाऊ नका भक्ती जा तपस्वी भ्योधिको योगी ज्ञानी भ्योपी मथोधिका ज्ञानी के चढ अधिक जाऊन भक्ती जातो अर्जुना म्हणता कोण तर ज्ञानी आम्ही जाऊच ना जमणं गोतच कर्मी जाऊच ना कर्मयोगी जाऊच ना ज्ञानी जाऊच ना भक्त जाऊ का आम्ही तेच म्हणून कळतं रे मला पास आम्ही कसं नाही दवाल विषय वाच का भागवत पुराण कुंकणी प्रवचन ऐकू का दवाल पुस्तक वाच का प्रभुपद पुस्तक वाच का इथे वाच का तर म्हणाली त्या ज्ञान या ज्ञान व्यत्यास असतं कसं ज्ञान त्या व्यत्यासू प्रारंभात करू कृष्ण एका श्लोकार सांगतात तुम्ही वदल्याची इमं विवस्वते योगम प्रोक्तवान अहमव्ययम विवस्वान मनवे प्राह मनुरिक्ष्वा कवे ब्रवीत एवं परंपरा प्राप्तम इदम राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगो नष्ट परंतप आमका परंपरेंत सांप्रदायिक जाऊन क्रमबद्ध जाऊन मिळेल ज्ञान त्या ज्ञान भक्ती कमी पूरक जात त्या ज्ञान भक्ती पूरक जात त्या ज्ञान आमक जाऊ का स्वयं अर्जन केलं ज्ञान नाही आम्ही शोधून अर्जन केलेलं ज्ञान नाही परंपरागत जाऊन मिळेल ज्ञान इमं विवस्वते योगम प्रोक्तवान अहम अव्ययम कृष्ण सांगते असं भगवद्गीतेंतू
अर्जुन यावत् जीवितशील ज्ञान आव भार कोटि वर्ष पुढे सूर्यदेवादिल्ला श्रेष्ठ जावनशील रायू चंद्र सूर्यवंशाचे प्रोजेनिटर सूर्य करचाल रायू सूर्यनारायण भगवान कोण ते विवस्वान अदिल्ला भार कोटि वर्ष पुढे इमं विवस्वते योगम प्रोक्तवान अहम अव्ययम अव्यय जावनशील ज्ञान जस्ट इम्पेरिशेबल नॉलेज अव्यय जावनशील ज्ञान आव भार कोटि वर्ष पुढे विवस्वानादिल्ला विवस्वान मनवे प्राह मनुर इक्ष्वाकवे अब्रवीत याची ज्ञान विवस्वानानं तगल पुत्ताक वैवस्वत मनुक दिलं आणि म्हणून तगल पुत्ता पूजनशील इक्ष्वाकू दिलं तशी परंपरागत जाऊन असल श्रेष्ठ राजर्षिंगल हत्तंतु ज्ञान देव नेत्त गेला म्हणून अर्जुनाक कृष्ण सांगता नवेनी अर्जुना तुम दिवचे ज्ञान आव भार कोटि वर्ष पुढे आव सूर्य सगळं पुढे आमगला आध्यात्मिक अलौकिक ज्ञानाचं बल पडे त्याचे सौंदर्य पडे भार कोटि वर्ष पुढे हे ज्ञान किशील की त्याचे ज्ञान आत्तापास तू दित्तस अर्जुना म्हणून कृष्ण अर्जुना म्हणतस पण आमगला ज्ञान तर किदनाय सत्य किदनाय नित्य अव्यय किदनाय बदलावण जायना इसलिए बदलावण जायना तो सत्यम परम किदनाय सत्यत ज्ञान इट्स एब्सोल्यूट ट्रूथ त्या आमगेल्या आध्यात्मिक ज्ञानाचे विशेषते सौंदर्य आता कालामात कसं जाता कसले पुढे ज्ञान लौकिक ज्ञान दिताची वैज्ञानिक सायंटिस्ट सो कॉल्ड नॉलेज दिताची जाल्यार 10 वर्सांतू 20 वर्सांतू ते चेंज करताची बदलावण करताची आणि ताका नाव कसं दिताची अपडेट जाल्यार आमी म्हणजे की आमी शोधन करून अपडेट जाताची रिसर्च करून अपडेट जाताची म्हणून नाव दिताची जाल्यार बदल विज्ञान म्हणून घेतले बदल ज्ञान म्हणून घेतले तर केदनाके बदलावण जावचे पुढे सत्य आजी सत्य मुखार सुद्धा सत्य त्या ज्ञानाचं वैशिष्ट्य ते 19th century 1808 ಇಸ್ವಿಂತು ಡಾಲ್ಟನ್ म्हणून सायन्स शिकू येता विज्ञानांत डाल्टन म्हणले एक वैज्ञानिक असले सायंटिस्ट ताण कसं म्हणलं विश्वाचे अत्यंत सहान वस्तू कसं ऍटम अणु ऍटम म्हणून सांग तर ऍटम मुखारी कोणा त्याचे सहान वस्तू ना विश्वांतो म्हणून सांग ಕೆಲವು ವರ್ಷಾನಂತರ रुदरफोर्ड म्हणून सायंटिस्ट येता तो म्हणतात अनेक ब्रेक वर येतात अनेक इलेक्ट्रॉन प्रोटॉन न्यूट्रॉन असतात रुदरफोर्ड नंतर बोर म्हणून एक येतात ऑन न्यूट्रॉन मात सांगतो म्हणता इलेक्ट्रॉन प्रोटॉन न्यूट्रॉन असतात विंगड वस्तू ऍटम भितर भोवता अशी विंगड जन विंगड दिते साहजिक इतली की भितर गेल्याचे ऍटमाके सबएटॉमिक पार्टिकल्स असाची म्हणजे हे सांगू तात्पर्य कसं म्हणजे विंगड वस्ताक विंगड ರೀತಿ ದಿತ್ತಾಚಿ ಅತ್ತ ಕಾಲ ವೈಜ್ಞಾನಿಕ ಮಗಿರ್ತ ಸ್ವಲ್ಪ ಕಾಲ ಅಂತೂ ಬದಲಾವಣೆ ದತ್ತ ಇದರಲ್ಲಿ ನಿತ್ಯ ಜಾವನಶೀಲ ಸತ್ಯ ಸತ್ಯವ್ರತಂ ಸತ್ಯಪರಂ ತ್ರಿಸತ್ಯದ पुढे सत्य अत्रे सत्य मुखार सत्य सत्यस्य योनिं निहितं च सत्ये सत्यस्थ सत्यं मृतसत्यनेत्रं सत्यात्मकं त्वां शरणं प्रपन्नातो नित्य सत्य भगवंत किंचिरितरकी विषय भगवंताದ वाणी त ज्ञान नित्य सत्य कितना सत्य त्या आमगेल बल तकाची शिला प्रभुपादाक केन्नाय निष्ठ आशिल्ले आमकां गुरुल वेरे आचार्य गेल वेरे निष्ठ आसता प्रभुपादाक त्या समयार 1960s 70s ಅಂತೂ कोणे प्रश्न निमगे त्या समयार अमेरिकातनी चंद्रयान केला मात्र चंद्र चमकले मात्र अपोलो 11 मिशन चंद्र चमकलेच मात्र पूर्वजन प्रभुपाद प्रश्न निमित्त प्रभुपाद पूर्वजन चंद्र चमकल्याची वैज्ञानिक प्रभुपाद सुरेर चुकून लास्ट एक उत्तर सांगेल प्रभुपादन मॅन कॅन नेवर गो टू द मून मनुष्य शरीरांतू चंद्रलोका वचू साध्य ना
साध्यना केंच रीति आ शरीर के सूर्य प्रवेश करो साध्यना की त्याच रीति चंद्रलोक सोमलोक ते विंगड जन सची खंडित लोक ते जन वास करताच तरी ಕೆಲವು पुण्य अर्जन कोरनु शरीर त्याग कोरनु विशेष शरीर घेऊन सोमलोक वच का जाता आमका या शरीर घेऊन चंद्रलोक वच साध्यना पट्टिता सायंटिस्ट वचनीची म्हणून वस्तु जनता समय तर्क केले वाद विवाद केले प्रोपादक अगेन्स्ट चमकलेची ಕೆಲವು शिष्य प्रोपादक सोन चमकलेची कसं उलयताचे आणि गुरु जाऊन कसं उलयताचे व्हिडिओ एव्हिडन्स असा व्हिडिओ दाखयले त्यांनी चंद्रलोकार पाय दवर नेल्याची प्रोपाद म्हणताची वचनी म्हणून सांगून प्रोपाद एक दिसू चिके पुणी डाऊट संशय दाखयला फर्म जाऊन गंभीर जाऊन प्रोपाद सांग लेक्का उत्तर नो मैन हैव नेवर सेट फुट ऑन द मून इतना के उठ जाए ना आज हम कल सत्य है पुरा कड़े ना अपोलो 11 मिशन होक्स पुरा म्हणतात अपोलो 11 मिशन अंतु चंद्रलोक कोणी वचनीची खाली ಕೆಲವು ಫಾಟ್ ಕಾಣು ನೀಲ್ ಆರ್ಮ್ಸ್ಟ್ರಾಂಗ್ ವಚನಿ ವಿಡಿಯೋ ಕಾಣು ಹಂಗಾತಿ ಸ್ಟುಡಿಯೋ ಬಿದ್ದ ವಿಡಿಯೋ ಕಾಣ್ತಾನಿ ಜನ ಮಂಕಡಿಕೆಲ್ಲ ದುಡ್ಡು ಖರ್ಚಿಕಿತದೆ शीत सत्य कितना के बदलाव जाए ना आत्म सृष्टि जाए ना आत्म नित्य निरंतर आत्म सृष्टि जाए ना आत्म मार जन्म मृत्यू जरा व्याधी कितना के असता वैज्ञानिक म्हणताची मुखारसनमी एक समय नंतर शरीरा भितर अपास इंजेक्शन देऊन प्राण मिगलताची ऑर्डर जन एक ट्रस्ट फॉर्म केला कोट्याधीशान बरं सर्वून अमेझॉन दनी जेफ बेझोस तवया पार्ट असते ट्रस्टाच म्हणजे पूर्ण बिल भरायला कसं आम्ही मरतरी आमगे शरीर दफन करूनच क्रायोजेनिक प्रोसेस म्हणून -40 -60 -100 डिग्री सेल्सियस फ्रीज करताच वस्तू त्यांचे बी होईंटू गाल जाडत म्हणजे त्या बी त्या एक्सटिंक्ट जत्तच म्हणजे जरी नाशतच म्हणजे जरी क्रायोजेनिक प्रोसेस अंतू प्रिझर्व ಕೊಂಡ ಬರ್ತಾಚ ಮುಖಾರ್ಸಂಗೆ ಉಪಯೋಗ ಪಡ್ತಾ ಮುಂಸಂ ಶಾನಿಪುರ ತಂಗದ ವೀಲ ಅಂತ ಬರೋದಿಲ್ಲ ಕಸಮಣರಿ ಅಮ್ಗಲ್ ಶರೀರ ದಫನ್ ಕೊರನಜ್ಜ ಲಸಚನಜ್ಜ ಶರೀರಕ -100 डिग्री सेल्सियस ಅನ್ನು ಫ್ರಿಡ್ಜ್ ಅಂದ ಓನ್ ಸುಡ್ಕ ಇದಕ್ಕ ಕೈದು ದಡ್ಸಿ 200 ವರ್ಷ ನಂತರ ಏಕ ತಂತ್ರಜ್ಞಾನ ಟೆಕ್ನಾಲಜಿ ಸುಧನ್ ಕಳ್ಳ एक मेडिसिन सुधून कळ इंजेक्शन आणतो जना जीवत्ता म्हणजे जरी आम्हाला शरीर जाऊ का नव्हे आणि शरीराकडे आपण इंजेक्शन देऊन जीव करायचे ಇದಕ್ಕ ಆತ್ಮಜ್ಞಾನ ಆತ್ಮವಿಜ್ಞಾನ ಗೊತ್ತಾ ನಮ್ಗೆ ಭಕ್ತಾಂಕ ಮಾತ್ರ ಖಂಡಿತ ಗೊತ್ತ ಕೆದ್ನಾಲ್ಕೈ ಜನ್ಮಸ್ತ ಕೆದ್ನಾಕೆ ಮೃತ್ಯು ಲೋಕ ಅಂತೂ ಮೃತ್ಯು ಅಸ್ತ ಕೆದ್ನಾಕೆ ಲೋಕ ಅಂತೂ ಜರ ಅಸ್ತ ವ್ಯಾಧಿ ಅಸ್ತ ರೋಗ ನಾದುಚ್ಚ ಸಾಧ್ಯನ मंतार्पण नादवच साध्यना हा ज्ञान या अलौकिक ज्ञान हे अलौकिक जाऊन असेल ज्ञान त्याच कृष्ण म्हणता सांगा एवं विवस्वते योगम प्रोक्त नवेने अर्जुना याव सूर्यनारायण भगवान विवस्वाना सांगला रामाल पूर्वज भार कोटी वर्ष पुढे विवस्वान अहमव्ययम विवस्वान मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत विवस्वान मनुक सांगलं मनु म्हणाली आमगेले पूर्वज म्हणून बिचारे आमका मनुष्य मानव म्हणून नाव येईल इंग्लिश आणते मॅन म्हणाले शब्द म्हणून येतो कोण येईल मॅन काइंड मॅन ह्युमॅनिटी म्हणजे मानव जाती म्हणतात मान मनवे प्राह मनुक सांगलं विवस्वान आणि पूर्ण राजर्षी जाऊन त्यांची सुंदर रीतीरी एक 2 रीती कृष्ण सांगतास की एका नैवेद्य ज्ञान तज्ञा तुकून सांगून येतस अनेक तज्ञ कोणा सांगला राजर्षिक राया सांगला अर्जुनाला मना कसा शिला राय जावनु आव युद्ध करूक साध्यना म्हणजे ड्यूटी करू साध्यना आव तोडता युद्ध रब्बैता ಎಷ್ಟು सांगतास आणि पूर्ण राजर्षी आणि पूर्ण मोस्ट सक्सेस यशस्वी जाऊन राई जाऊन शिलतानी तांकय ज्ञान सांगलं तरी त्यांनी राई यशिलच आणि भक्ती केला ज्ञान घेतला आणि तंगल राज्यभार केला तंगल कर्तव्य केला जसे अर्जुना तुवे तुगल कर्तव्य कोरका युद्ध कोरका म्हणून सांगची रीती त्या उदाहरण देतस कृष्ण राजर्ष इमं विवस्वते योगम प्रोक्तवान अहम अव्ययम विवस्वान मनवे प्राह मनुः इक्ष्वाकवे अब्रवीत म्हणून इक्ष्वाकु सांगला एवं एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता
योगो नष्ट परंतप शीची विंगड विंगड रयांगल मुखांतर परंपरागत जावनु या कोटिगट्ले वरस्तु कोंచెం ఏవుచి జ్ఞాన ఎత్తచి ఎత్త నాశ జల్లవిరి డిస్టర్స్ నాశ జాయిని నాశ జల్లవిరి ఇట్ అపియర్స్ టు బి లాస్ట్ नाश जल्लावरी त्यामुळे पुढील श्लोकात दृष्टीने अभ्यय म्हणून सांगला नाश करू जायतला म्हणे म्हणून सांगला ज्ञान म्हणजे नाश जल्लावरी दिसतस त्या अर्जुन अपास ये ज्ञान औतुक्य सांगतस तुक्क हस्तांतर करतस आई एम हँडिंग इट ओव्हर टू यू दिस इनव्हॅल्युएबल नॉलेज विच अपियर्स टू बी लॉस्ट ओव्हर द इयर्स इज कमिंग इन द डिसिप्लिक सक्सेशन संप्रदाय परंपरे परंपरागत जाऊन येतस भागवत अंतच परंपरा भारी मुख्य आमगेल्या वैदिक सनातन संस्कृती त्यांचे ज्ञान कृष्णा योग्य एक मूला तुका म्हणजे मात्र मी तक स्वीकार करताच जय विषय म्हणजे ऐकता ना खी तुकून कळला म्हणून सूर्य निमगितच सगळे स्कूल अंजरी चरडवान पायी स्कूल रज काही म्हणून कोणी सार्वजन सांगितलं कूल कसं निमगुचे कोण सांगितलं म्हणून निमगुचे हेडमास्टर सांगेल की बाबा वय बच्चा असं पूर्व कोटा अनेक चलन सांगेल की वेंकून सांगेल की म्हणाली वेंकून घेतलं म्हणाले फटे म्हणून टाक मात नमून एक साहेब हे तुकून येईल ते ज्ञान सुरेर मी निमगिताच शिल्लकून ज्ञान हे तुकून येत म्हणून कोणचे भारी मुख्य दुरदृष्टवशात आमगेल्या देशांतू सनातन संस्कृतीचे भाग जाऊन शिल्लकून आम्ही पुराजनाक चिके चिके दवाल विषय गोतस चिके पुणे दवाल विषय गोतस पुराजनाक शिल्लकून त्या किंचित ज्ञानाच्या सदुपयोग करची सोडून चिके गोतस शिल्लकून चढ शिक्क्या मला भावन दोरची बदलाक जन तज अपार्थ करताच आम्ही वेगवेगळ्याकडे लेक्चर दिवच्या वत्ता वेगवेगळ्याकडे NITचा वत्ता वेगवेगळे कॉलेज IIT कॉलेजचा लेक्चर दिवच्या वत्ता ते आम्ही एक सहान एक्सरसाइज करचे असं एक जनाक एक एंगेज करचे म्हणून असं त्यामुळे आई चढवाक कसं पुणे प्रश्न निमगिले री उदाहरण एक प्रश्न निमगुचे आमगेले संविधान कॉन्स्टिट्यूशन बरयताना कोण पुरा मेंबर तसल्याची कंच पुरा कॉन्स्टिट्यूशन रेफरन्स घेऊन कॉन्स्टिट्यूशन बरयला कोणाला वचन लगे वचन माईक देऊन प्रश्न निमगिले री गोतना म्हणून विचारल्यामुळे गोतना इंजिनिअरिंग स्टुडंट्स कॉन्स्टिट्यूशन विषय कोणाला गोतना संविधानाविषयी अनेक प्रश्न निमगुचे आम्हाला अंगा भितरी भार ग्लँड्स आसा एक पिट्युटरी ग्लँड म्हणून सांगून पिट्युटरी ग्लँडाचे बदल उद्देश कसले कोण डिस्कवर केले त्यांचे मेडिकल प्रोफेसरान डिस्कवर केलेले म्हणून सांगून लगे वचन निमगिले री आविष्कार केले निमगिले री कोणाची गोतना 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 म्हणतात उत्तर गोत इतिहास विषय पाणीपत युद्ध केन चंद्रगुप्त मौर्य कोण जीश मारलेला पूरा प्रश्न लगे वर निमगिले री कोणी पुढे गोतना म्हणतात री त्याच एक प्रश्न निमगुचे तुमगल प्रकार देव मला कोण अध्यात्म मला कसं कोणा लगे वचन निमगिले री कसं म्हणतात पुरे जण कोणी गोतना म्हणतात कोणी एक्सपिरियन्स कोणी गोतना म्हणतात मिगेल प्रकार देव म्हणाली आम्ही सहा असताना शिकेल म्हणते देव म्हणाले एक एक तो ज्योती तो देव म्हणाले एक ज्योती म्हणून एकलं म्हणत देव म्हणाली तिष्का ना बा म्हणून मग लेखल्या बरी गणपती देव कृष्ण देव शनी देव शिव देव अल्लाह देव येशू ख्रिस्त देव देव त्यांना का मग नंबिकता जसे देव म्हणाले कसं आहे ना अनेक म्हणतात देव पुरा देव बावय देव तुवे देव प्रिन्सिपाल देव मोहम्मद बिन लादेन देव समापुढे केले पुरे देव तरी विंगड विंगड शक्ती दिला आम्हाला भितर देव आम्हाला मोहम्मद बिन लादेन आणतो तिथलं देव बाहेर चढ येईल आणि चढ असेल पुरा विपरीत विचित्र जाऊन असेल विपर्यास जाऊन असेल उत्तर देताच कोणी गोतना म्हणाच या आम्हाला दुरदृष्ट कोणा प्रश्न दवाल विषय जिंगले री प्रभुपाद म्हणतात एव्हरीवन विल बिगिन टू क्रोक लाईक अ फ्रॉग म्हणून सांग बेबुशी पुरजन म्हणून शब्द करता गे पुरजन कोणी गोतना म्हणाच हा आमगेलं मिसफॉर्च्यून दुरदृष्ट दौर्भाग्य ಒಪ್ಪುನ್ ಜೀವ ಕಸಲಿದೆ ಮಗ ಗೊತ್ತಾ ದವಾಳ ಕೃಪೆ ಎಂತೂ ಭಾರತೀಯ ಸಂಸ್ಕೃತಿ ಎಂದು ಚಿಕಿತ್ಸೆ ಅಂತ ದೇವ ಕೂಡ ಸ ದೇವ ಸ ಸ್ವಾಮಿ ಸ ಪುರ ಸಜಿ ಎಲ್ಲರಿ ಜನ್ನು ಗವನ್ ಭವಿಲ್ ಕೂಡಲೇ
तुलसी माल का नवीन कोलाम का पूरा विषय गोत्ता समझ जाने अर्थ करेंगे का हेतु को ज्ञान मिलता समझावने से वाटर हेतु को मिलता समझावने से मूल कसं है साक्षात कृष्ण के ज्ञान देते भगवद्गीता राज्य के चांग मूल खे जाओ तो मूल को कौन संगील है सुरेर निंबू का संगले दवाल विषय अध्यात्म विषय मस्ती भगवद्गीता संदेश मन को इंते 20 रुपये मिलता पोस्टर भगवद्गीता संदेश संदेश ಎಲ್ಲವೂ ಆಗುವುದು ಪೂರ್ವಜ ಉಚ್ಚ ಸಂಗಾಗಿದ್ದರಿ आदिशिल पायना पायशिल परना कालशिल आदना कालशिल रंद आज कवचना कसं पर भगवद्गीता रंदेश करून घालताच तुवई देऊ आवई देऊ पुरजन देऊ कोणाके बेजार करून जज्ज पुरा उच्चांगा कितरी पुरा असं विचित्र पुरा भगवद्गीता संदेश पूर्ण निंबुकाದ विक्तालंगे हे मला तुकिया कंच भगवद्गीता से मग दखै 700 श्लोक भगवद्गीता तो खई असं दखै हे कृष्ण संघाने भगवद्गीता नसतील पुरा नॉनसेन्स भगवद्गीता मध्ये दकाच श्रील प्रभुपाद भगवद्गीता नाम भगवद्गीता यथारूप भगवद्गीता as it is किशस कितीशी भगवद्गीता किशस कितीशी हा भगवद्गीता त्या ज्ञान कृष्ण दित्त सांगा कोण दिल म्हणून कोळका चीप ज्ञान शुद्ध वचन जमनी एक मेडिकल सीट इंजिनियरिंग सीट ಮೂಲಕ ಮುಡಿದರೆ ಲಕ್ಷಗಟ್ಟಲೆ ಫೀಸ್ ದೀನ ಹೊರಟು ಕಾಲೇಜ್ ಅವತ್ತು NITs IITs यूनिवर्सिटी सबता विश्वविद्यालय इतक ते समाजावरील ज्ञान मिळतात शिक्कील जनसाची 1.5 लाख 2 लाख फीज 4 लाख 5 लाख फीज मुनसा कोण काही अंगा लाख से बताई दितलं होड NIT लक्षगटले फीज देऊन अंगाची अर्ध किलोमीटर दूर एक असं आम्हाला किन्नना सुरकला किन्नना इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी खाली वर्षाक 25,000 रुपये दिला पूरा म्हणून कोणी वत्ता की आम्ही कोणी वचन जितक किन्ननाला सर्टिफिकेट मिळाला चांगल्या अफिलिएशन यूनिवर्सिटी का अनेक कॉलेज मात्र विश्वेश्वरಯ್ಯ टेक्नॉलॉजिकल यूनिवर्सिटी बेंगळूरू बेळगाम मैंगलोर यूनिवर्सिटी मद्रास यूनिवर्सिटी अफिलिएशन सरकार ऑथराइज केला गव्हर्नमेंटान तशीची ज्ञान काही तुकोन म्हणी कसले पण घेऊची नाही भगवद्गीता विषय ऐकताना टीव्ही ऑन करून आता काल टीव्ही इंतू वेगवेगळे चॅनल असं कोणी पण प्रवचन देताच कोणाला पण बुक पब्लिश शकता कोणाला विषय सद्वाणी योगवाणी म्हणून पेपर संचन ब्लॉक येता पुरा विषय ज्ञान समाजाविषयी ज्ञान म्हणून सांगू जाय ना गुरु नाव जवळ घेतली कुठले गुरु जायनच त्या परंपरागत जावने का एवं परंपरा प्राप्तम एवं राजर्षियो विद संप्रदाय मुखांतर का संप्रदाय विहीनाय मंत्रास्ते निष्फलामतः संप्रदाय मुखांतर आहे मंत्र तर फल ना कंचे फल मिळाल शिंदे कोण 4 संप्रदाय सांगला आमगेले आचार्य गणानं आमगे शास्त्रानं कंचे पुरा कोणाके संगीत की अनम्यूट कोण संगीत की कोणाके 4 संप्रदाय अनम्यूट कोण तुम्ही सांगू येतं 4 संप्रदाय स्त्री संप्रदाय मध्व संप्रदाय ब्रह्म गौड़ीय मध्व संप्रदाय गेला हाँ करेक्ट मैम श्री संप्रदाय ब्रह्म संप्रदाय प्रभु ब्रह्म संप्रदाय कुमार कुमार संप्रदाय संप्रदाय कुमार संप्रदाय रुद्र संप्रदाय प्रभु रुद्र संप्रदाय वेरी गुड 4 संप्रदाय श्री संप्रदाय कुमार संप्रदाय रुद्र संप्रदाय आणि ब्रह्म संप्रदाय श्री संप्रदाय ಅಂತೂ ದವಾನ ಲಕ್ಷ್ಮಿ ज्ञान दिले लक्ष्मी मुखांतर पुरा ಇಲ್ಲ विंगड आचार्य अंक ಇಲ್ಲ अंत मुख्य जाऊन कोण आचार्य येईल श्री संप्रदाय अंतू रामानुजाचार्य येईल चल कोण दक्का श्री रामानुज संप्रदाय म्हणतात श्री संप्रदाय लक्ष्मी सूर केलेलं रामानुजाचार्यानं प्रमुख जाऊन त्यांनी एक वाड्या येईल त्या संप्रदाय श्री रामानुज संप्रदाय ब्रह्म संप्रदाय ब्रह्मा देवान ब्रह्मा आदेश उपदेश दिलेला ब्रह्मा मुखांतर वेगवेगळ्या नारदाल मुखांतर
विंगड आचार्य मुखांतर मध्वाचार्याला आयलं मध्वाचार्यांचं अलिगे वाद्य आयलं तसं ब्रह्म मध्व संप्रदाय म्हणतात. कुमार संप्रदाय सनत कुमारानं दवान सनत कुमारांचं ज्ञान दिलं संकर्षणानं सनत कुमारांना ज्ञान दिलं सनत कुमारानं त्यांना आचार्य वृंदान मुखांतर तू वाड्य आयलं म्हणजे कोण आचार्य प्रमुख जाऊन कुमार संप्रदायांतो संगीत की कोणा काही निंबार्काचार्य म्हणतात निंबार्क सांगत असेल ते कोण कुमार निंबार्क संप्रदाय म्हणताची कोणी रुद्र संप्रदाय प्रमुख विष्णू स्वामी रुद्र विष्णू स्वामी संप्रदाय म्हणतात. तशी या 4 संप्रदाय ओरिजिनल ऑथेंटिक हंगल मुखांतर कोणे दीक्षिಗೆ कोणे राजशाहीकोನು ಎಲ್ಲರ ತಂದೆ ಸಂಪರ್ಕ ನೇರ ಜಾವನು ಕೃಷ್ಣನ ಒಟ್ಟಸ್ತಾ ತಂಗಲೆ ಕೃಷ್ಣನ ತಗೊಂಡಿಕಲ್ಲ ವಿರಿಚ್ ಕೆಂಚಿ ರೀತಿ ಎಲೆಕ್ಟ್ರಿಕ್ ಬೋರ್ಡ್ ಅಂತೂ करंट मेळटा हॉड एक केबी यांचे इलेक्ट्रिक बोर्ड आसा गावांत इलेक्ट्रिक बोर्ड हॉड एक ट्रान्सफॉर्म हॉड एक इलेक्ट्रिक बोर्ड आसा ते तुका एक ट्रान्सफॉर्मर येता ट्रान्सफॉर्मर तुका सिंगल इलेक्ट्रिसिटी येता ते तुका करंट खंबे येता खंबे तुका वायरा मुखांतर पूरा घरघराक इलेक्ट्रिसिटी मेळटा इलेक्ट्रिसिटी मेळटा आगे लैपटॉप चार्ज करता हंग चांग क्वालिटी करंट मेळना सीधे इलेक्ट्रिक बोर्ड वचून ट्रान्सफॉर्मर करंट घालता म्हळ्यार व्यत्यास तेंचे इलेक्ट्रिक बोर्ड करंट आनी घरा करंटाक एका हांग बसून मोबाईल चार्ज स्लो जाता सगळी जावं म्हणून खंबेर चोडू खंबेर घालता म्हळ्यार खंबेर करंट जिके फास्ट येतवे खंबेर येवचे करंट घरा येवचे करंट इलेक्ट्रिक बोर्ड येवचे करंट पूरा एकच पूरा की संपर्क एकच त्याच्या रीती संप्रदाय कृष्ण अर्जुना कसा सांगला कृष्ण अर्जुना कितली जण म्हणताची यो मध्वाचार्य कितले हावड संत आमकां बरं चा समय येऊ कशिल साहेब मध्वाचार्य नसताना वादिराज तीर्थ नसताना बरं येऊ कशिले आणि आमकां भाग घेना म्हणून सांगून भाग घेताय ना आता असताना मेळटान घेतानाच मध्वाचार्यान वादिराजान सांगितलं की आता पेजावर मठ स्वामी कृष्णापूर मठ स्वामी सांगचे कसले व्यत्यास ना कृष्ण अर्जुना सांगितलं भगवद्गीता आणि प्रभुपाद नमक सांगचे भगवद्गीता कसले व्यत्यास ना यथारोप त्या परंपरेच पवर त्या संप्रदाय पवर मिगल गुरु परम पूज्य भक्ती राघव स्वामी महाराज म्हणून सांगून तंगल गुरु अभिचरण अरविंद भक्तिवेदांत स्वामी श्री प्रभुपाद तंगल गुरु भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकुर तंगल गुरु गौरकिशोर दास बाबाजी तंगल गुरु भक्तिविनोद ठाकुर तंगल गुरु जगन्नाथ दास बाबाजी ಶ್ರೀ ಯಾಚ ರೀತಿ ಬೇರೆ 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 ಒತ್ತಗೆಲ್ಲರಿ ಮಿಗಲ 32 ಗುರು ಸಾಕ್ಷಾತ್ ಕೃಷ್ಣ ತಂಗಲ್ ಮುಖಾಂತರ ಇಲ್ಲ ಕಂಚ ಶ್ರೀಧರ ಸ್ವಾमी सुंदर जाऊन असलेल्या उदाहरण देताच भागवताचे एक श्लोक येता निगम कल्पतरोर्गलितं फलम शुकमुखाद अमृत द्रव संयुतम निगम कल्पतरोर्गलितं फलम शुकमुखाद अमृत द्रव संयुतम पिबत भागवतम रसमालयम मुहुरहो रसिका भुवि भावुका या भागवत म्हणाल्या सुंदर जाऊन फलाक होली करता शुकमुनी कसल्या या फलाक भारी रुची जाऊन फल के रस मात्र भरला के अंतू आख साली नाके भितरी कप्तोय नाके इतले रुच असताना सगळे कानगिलचे सालीना कप्तोय ना रुची जाऊन असेल भागवताचे फल तसल फल म्हणजे श्रीधर स्वामी प्रश्न निमित्ताची तिथले दूर तुकून येऊ का म्हणजे कृष्णाला तुकून तर फल येतं ना ब्रह्माला तुकून नारदा तुकून वेदव्यास जाऊन येतं ना कितले कष्ट असं हॉड फल 32 गुरु म्हणले मिळतं 32 शाखी उपशाख असं 32 फीट वेरी 44 फीट वेरी तर फल असं वेर कृष्ण रमला कृष्णांत फल उडलेली सालीना कप्तोय ना वाटेल तर वार आहे का पूर रस पूर उगून म्हणतात पिचकी म्हणून पोड वाट जाऊ काहीतलेच वर ना तर फल ना कृष्ण वगैरे भगवद्गीता वरला कृष्ण म्हणून रे तुम्हाला प्रभुपादाला ऐकायला रे कृष्ण ऐकायला कसला व्यत्यास ना म्हणून सांगून श्रीधर स्वामी म्हणताची विशेष रूपेण अर्पित ज्ञानम शाख उपशाखेन हस्तांतरित इति संप्रदाय संप्रदाय म्हणजे कसलं
विंगडविंदे शाखे उपशाखे अंतू वेरी कृष्णान सीधा उड्डे जंगल हत्ता का कृष्णन गिसकेल्ला तकल तुग्गु शाखे अंतू कौन रबला ब्रह्मा कंटे फल दिल ब्रह्मा अंटे तो नारद रबला नारद दिल नारद अनकणो तकल तो रबला हत्ता पूरा हत्ता अंतू कुनु व्यत्यास कोणे उड्डे ವೇದವ್ಯಾಸನ ಮಧ್ವಾಚಾರ್ಯದಿಲ್ಲ ಚರಿತ್ರೆ ಏವನು ಪ್ರೋಪಾದ ದೇವನು ಪ್ರೋಪಾದ ಆದಿತ ಭಾರಿ ರುಚಿ ಜವನ ಫಲ వంట ಸರಿಸಲ್ದೆ ಕೊಂಡು ಕತ್ತನೆ ಸಾಲನತ್ತರಿ ಇಟ್ಲೇ ರುಚಿ ಸಿಕೇಪಣ ವ್ಯತ್ಯಾಸ ಫಲ ಪೂರ ಮೆಲ್ತಾಸ ತಜ್ಜ ಪ್ರಾಮುಖ್ಯತೆ ವೈಶಿಷ್ಟ್ಯತೆ ಇಂಪಾರ್ಟೆನ್ಸ್ ಕೃಷ್ಣನ ಸಂತಸ ಏವಂ ಪರಂಪರಾ ಪ್ರಾಪ್ತಂ ಏವಂ ರಾಜರ್ಷಯೋ ವಿದುಃ ಸಖಾಲೇ ನೇಹ ಮಹತಾ ಯೋಗೋ ನಷ್ಟ ಪರಂತಪ देखो नाश जवच साधिसिदा अर्जुन पारंपरिक जावनु ऐला कोटि कट्ले वरस्तुकुनु अल्लरी अति स्वल्प नाश जल्ला मनके दिस्तस शल्लकुनु अपास्त ज्ञान आवतुक्क दित्ता एवं परंपरा प्राप्तम सकालीनेह महता महत्व जावनु श्री कालाज पवर अंतु द ग्रेट इफेक्ट ऑफ ग्रेट टाइम समय मळले पुराजನ नाश करता समय कोणाकी कोण दिसल पॉवरफुल कालोस्मि लोकक्षेकृत प्रवृद्धो लोकान् समर्थान् कृष्णन 11 अध्यायाच्या 32 श्लोक संचस काल मळले आव कालोस्मि आव कालुं सम आव समयं सम समय पवर आक चिके नाश जल्ला मनके जावनु जल्ला लेकनु आता तो अपास संगता अर्जुन कृष्ण संतस स एवायं मया 3 श्लोक वचामि स एवायं मया तेज्य योगः प्रोक्तः पुरातनः भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यं हेतदुत्तमम् एक उत्तम ज्ञान अर्जुन अन्य रहस्यकर जावनसल ज्ञान वेरी कॉन्फिडेंशियल and most superlative knowledge bari rahasya bani superlative knowledge jallari atukka sangta sarjuna itaka because you are my friend and my devotee to migal sakha and migal bhaktu ಕೆಲವು ಜನಕ ಮನ ಅದಕ ಸಂಶಯ ವಿಚಪುರ ಜಗ ಸಂಶಯ ಮುಖ ಅರ್ಜುನ್ ಪ್ರಶ್ನೆ ನಿಮ್ಗಿತ ಎಷ್ಟು ಜತ್ತ ಬಾರ ಕೋಟಿ ವರಸ್ ಪುಡುಗಿ ಶತ್ತ ಮುನ್ಸಮ ಅದರಿ ಕೆಲವು ಜನ ಲೌಕಿಕ ಜನ ನಾಸ್ತಿಕ ಪ್ರಶ್ನೆ ನಿಮ್ಗಿತ ಕೆಲವು ಪಂತ ಕೃಷ್ಣ ಕಸ ಬಂತ ಭಗವದ್ಗೀತಂತು ಪಿತಾಹಮಸ್ಯ ಜಗತೋ ಮಾತಾ ಧಾತಾ ಪಿತಾಮಹ ವೇದ್ಯಂ ಪವಿತ್ರ ಓಂಕಾರ ರಕ್ಷಾಮಯುಜರೇವಚ ಗತಿರ್ ಭರ್ತ ಋಭು ಸಾಕ್ಷಿ ನಿವಾಸಃ ಶರಣಂ ಸುರತ್ ಪ್ರಭವಃ ಪ್ರಳಯಸ್ಥಾನಂ ಇದಾನಂ ಬೀಜಮವ್ಯಯಂ ಕೈ ಪಡೆದ ಭಗವಂತ ಕಸ ಬಂತ पूरकळन आव उपद्रष्टानमंताच भर्ता भोक्ता महेश्वर हे पडलेली आव उपद्रष्टा हनुमंता परमिशन दितालो आ सृष्टी करतालो आ पूरजन पिता पूरजन आनाम माता दाता पितामह आ अपवेद्यु अपवित्र ओंकार आ पूरजन अर्थकोर जल आव पूरजन रजादस्य आव पूरजन शक्ती दिवस आव पूरा हाव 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 म्हणता सम जन म्हणताची ಕೆಲವು ನಾಸ್ತಿಕ म्हणता कसं कृष्ण तुमगेला अपास आवा म्हणता साहेब आमका कृष्ण म्हणता अहंकार असं म्हणून सांगून कृष्णाक अहंकार नाही येतले अर्थ आव केलेलं आव दिवचे मिगल मितीन जाऊचे दवाले अहंकार म्हणून घ्या नव ದೊಡ್ಡಸ್ತಿಗೆ ಜಾಯ ನವ म्हणून ಕೆಲವು ನಾಸ್ತಿಕ ಪ್ರಶ್ನೆ ನಿಮ್ಗಿದ್ದಾಚ್ ಅಕ್ಕ ಸಾಮಾನ್ಯ ज्ञान कॉमन सेंस जन कलित कसं मारी कृष्ण पुराचे द प्रोजेनिटर ऑफ एव्हरीथिंग पुराचे मूल जाऊन असेल साक्षात भगवंत हरे कृष्णा पुराचे मूल जाऊन असेल पुराचे भगवंत एका हॉट कंपनी उदाहरण इन्फोसिस चूर केलं मनुष्य नारायण मूर्ती तर नारायण मूर्तीन तगला क्लोज कॅबिन बैसून तगला मोग्गाच्या इमिडिएट बोर्ड ऑफ डायरेक्टर 10-12 जण
Ni pura magana pura jana उठ जाऊन मीटिंग पुढे तरी इशे निमकी तस कसं सर तुम्ही आमका इन्स्पिरेशन सर तुम्ही आमका स्फूर्ती तुमको पडो आमची काम करून इंटरेस्ट येऊचे किती कष्ट तुम्ही कसं घातलेलं शेड तू गॅरेज आणतो दोघ जण सर्व तुम्ही ಒಟ್ಟು एक 10,000 रुपये घेऊन सुरू केलं कंपनी आज किती लक्ष कोटी रुपये व्हॅल्युएशन कंपनीचे कशी केले सर तुम्ही कसं बरं तुमको ತೊಂದರೆ ಇಲ್ಲ कसं झालं कसं काय तुम्ही सुरू केलं म्हणून निमगिले रे ताणे नारायण मूर्ती कसं म्हणता भारी कष्ट असेल कोणी ना आम्हाला हेल्प करू का पुरा हांव केल्लें फायनान्सींग अकाउंटिंग हांव करचेशिल्लें जेन्ना कस्टमराला उलोवचें हांव आशिल्लें कोडिंग हांव करचेशिल्लें पुरा हांव कोणी ना करतालें कोणी म्हाका सपोर्ट करनी हांव म्हणून उलयता न्हू तर कोणी निमगे कसं अहंकार उलयता साहेब कसं एकदम अहंकार हांव म्हणून उलयता म्हळ्यार इथं उलयता आसता तर म्हळ्यार तांकां शिकोवचें कितें रे त्या समयार कोणी नाशिल्लें ताका पळयल्लें आतां सांगली शिवाय तांकां कळना किश कळटा अज्जान काणी नत्तरांक सांगली शिवाय नत्तरांक किश कळटा अज्जो अहंकार उलयता आसा म्हळ्यार कोण साध्य ना विंगड अज्जान सांगली शिवाय कोण साध्य ना कोणाक सांगता अज्जो नत्तरांक मात्र सांगता भायर सांगून भोवना नारायण मूर्ती मोग्गा ಒಟ್ಟಿಗೆ ಅಸಿಸ್ಟೆಂಟ್ ಸಾಕನೆ ಬೋರ್ಡ್ ಆಫ್ ಡೈರೆಕ್ಟರ್ಸ್ ಮಾತ್ರ ಸಂತ ಮೈಕ್ ಅನೌನ್ಸ್ ಕೊರ್ಬೋನ್ 1.5 ಲಕ್ಷ ಎಂಪ್ಲಾಯೀಸ್ ಪುರ ಇನ್ಫೋಸಿಸ್ ಅಂತ ಪೂರ ಜನ ಸಂಗುನ್ ಬಹುನಾ इतक तांकां सांगून कसले करू ना ताका तीन विशय एक ताण सांगली शिवाय तांकां कळना कृष्णान सांगली शिवाय आमकां कळना कृष्णाला एका होड कृष्णाक समान जावन कोण आसा आमकां कळना कृष्णान सांगता इतलेच अज्जान सांगता इतले नत्तरांक अज्जान सांगली शिवाय कोणी नत्तरांक कळना एक दोन्हीचे नारायण मूर्तीन ಹೊಡ್ಪಣ ಅಷ್ಟು म्हणलेतले नारायण मूर्तीन ಹೊಡ್ಪಣ उलोनु कामाचे ಹೊಡ್ಪಣ ಅಂತ कसले जावचेना कामाचे ಹೊಡ್ಪಣ रे सर हांव ह्या केल्लें हांव त्या केल्लें इतले कश्ट भोगले रात्री 1.5 घंटे बसलो कश्ट भोगून काम केलें पुरो म्हणलें ताका संबळ चड मेळची साध्यता आसा नारायण मूर्तीन ಹೊಡ್ಪಣ कसं मेळटा ताका दनयाक ಹೊಡ್ಪಣ कसं मेळटा कामाचे गेले कसले मेळना अज्जाक ಹೊಡ್ಪಣ दसऱ्याक गेले कसं जावचें आसा पूरा कोण वरला अज्जन घर बनवून झाला कंपनी कोण झाला दुड्ड सज्जाली की जीवन कोणाचं साधन पुरा कोण झालं इसी वराचे मूल कृष्णाक ಹೊಡ್ಪಣ उलोवन कसली जावचेना ते मूर्ख तर्की आहे नास्तिकांगेले कसली जावचेना कृष्णाक आमगेले ज्ञान कितरी आमगेले मार्गदर्शन कितरी आमगे एक वाट दाखोवची कितरी कृष्ण सांगता कृष्णाक ग्रेटनेस कळ्ळी शिवाय आमकां कळना कितले कष्ट राज्याने घर बांधले म्हणून कळली शिवाय चरडोवाक मॉल कळना तिची कितले अलौकिक जावन आशिल्ले विशेष जावन आशिल्ले ज्ञान मेळ्ळा म्हणून देवान सांगली शिवाय आमकां कळना भार कोटी वर्स पुढे विवस्वाना मेळ्ळेले सूर्य भगवान मेळ्ळेले ज्ञान आज आमकां मेळटा म्हणून आमकां कळटा ना इतले आमकां व्हॅल्यू येता तेजी वेरी मॉल येता 100 वर्स 150 वर्स 200 वर्स पुढले अँटिक पीस मेळटा ना कोणता अँटिक पीस मिळालं जन ताका लक्ष घातली दुड्ड दिवन गेलतच टिपू सुलतानान उपयोग केल्ले महाराणा प्रतापान उपयोग केल्ले एक कॉइन आसता म्हणून लक्ष घातले रुपये दिवन घेतच इतका उड असेल वस्तू मेळना फुडले मॅन्युस्क्रिप्ट्स बरे कोणे बरे बूक हे केलेले बरे मेळना इतका तितले आमी कांड दवरतच शीची भार कोटी वर्स पुढे देव म्हणटा अलौकिक जावन असेल पुरातन जावन असेल ज्ञान या भगवद्गीता मेळटा कितली जागृती आमी घेवका कितली आसक्ती आमी घेवका कृष्ण दाखयतस तैवायं मया तेज्य योगः प्रोक्ता पुरातनः पुरातन ज्ञानी अर्जुन पुढे सांगितलं योगी आहे त्याचे इद्य त्याचे ज्ञान तुका सांगतस इथं सांगतस किशी अर्जुन अतरांगेला मात्र सांगते की किशी कंपनी बॉस गेले मोग्गाचे एम्प्लॉईज मात्र सांगते की त्याचे रीती भक्तोसी में सखा चेती तू मिगेल भक्तो अर्जुन तू मिगेल मित्र तू मिगेल जाळ ना भगवद्गीता पडोच मेळटा तदा ईर्षा अनसूयश्च असूय ना अर्जुनाक कृष्णाल वेरी अर्जुनाक ಗೊತ್ತಾದ कृष्णाल वेरी मोगत अर्जुनाक तू मिगेल भक्तो आणि तुम्ही गेले सखा मी मोग्गा मित्र तू चल देखून तुका सांगते ज्ञान कृष्ण सांगतात सूर्यरीच रहस्यम की एतत् उत्तमम उत्तम जावन आशिल्लें रहस्य मोस्ट कॉन्फिडेन्शियल
आमगे इंटरेस्ट आहे का आपण लिस्ट सांगता सर पण कसं हे विषय सांगता नेमका एक विषय सांगता कोणाके सांगा म्हणतात का म्हणजे कान नीट जातात ना कोणाला सांगा नाही का मग मात सांगता असं म्हणतात रहस्य तमजावण्याचे ज्ञान आहे भक्तोसी मे सखा चेती रहस्यम ही एतद उत्तमम अत्यंत उत्तम जावनशील ज्ञान सज्ञान म्हणतो मी येऊ क्लास तुम्ही ऐकूच्या रसाचे पुरा सांग पंचा श्लोकारे संजय श्लोकारे पुराई त्याची अद्भुत ज्ञानाविषयी भगवंत सांगता भक्तीचे बुनादित त्या भगवंत सांगता रहस्यम ही एतद उत्तमम उत्तम ज्ञानशील ज्ञान कृष्ण सांगताना अर्जुनाक पूर्ण ಗೊತ್ತ ಸರಿ ಲೌಕಿಕ ಜನಾಲ್ಕಿ ತರಿ ನಾಸ್ತಿಕಾಂಗರಿಗೆ ತರಿ ಭಕ್ತಾಂಗ ಸಂಶಯದ ನಿವಾರಣ ಕುರಿಚಿಗೆ ತರಿ ಹಂಗ ಅರ್ಜುನ ಪ್ರಶ್ನೆ ನಿಮ್ಗೆ ತಾಮ ಪೂರ್ಣ ಜನಾಲ ಮನ ಯೋಚ ಪ್ರಶ್ನೆ ಸಲ ಅರ್ಜುನ ಉವಾಚ ಸ ಪ್ರಶ್ನೆ अपरम भवतो जन्म परम जन्म विवस्वतः कथमेतद् विजानीयाम तुमादो प्रोक्तवानिति हे कृष्ण तुम्ही मित्र अवंत ओटू खेळ नशिले आम्ही सखातू आम्ही साधारण तुम्ही प्राय जलरी तू म्हणते कसं फार कोटी वर्ष पुढे आव सूर्यनारायण भगवानाक म्हणजे विवस्वान म्हणजे ते सूर्याला नाव सूर्य म्हणायचा एक ग्रह सूर्य म्हणायचा एक पोस्ट एक हुद्द ब्रह्म म्हणायला एक पोस्ट प्राईम मिनिस्टर म्हणायला एक पोस्ट प्रेसिडेंट म्हणायला एक पोस्ट आता प्रेसिडेंटाला नाव द्रौपदी मुर्मू आत्ताच प्राईम मिनिस्टरला नाव नरेंद्र मोदी पायी तुम्ही कोणी मुरलीधर चरण प्रभू पायी इंडियाचे प्राईम मिनिस्टर जाऊयात त्यांना म्हणतात की प्राईम मिनिस्टर म्हणतात आता त्यांनी मुरलीधर चरण प्रभू त्यांनी प्राईम मिनिस्टर जातात त्यांना नाव मात चेंज आहे प्रभूजी मुरलीधर चरण प्रभूचे असतात तशीची सूर्याक सूर्य म्हणतात आता सूर्याला नाव विवस्वान आता मनु नाव वैवस्वत मनु वैवस्वत मनुला मन्वंतर सूर्यवनु उणे म्हणारी 30 ಕೋಟಿ ವರ್ಷ झालं ब्रह्मा एक दिवस ಅಂತೂ 14 मन बदलावणे जाता 14 मन बदलावणे जाता मनु आता म्हणून कार्यकल्प सूर्यावनु साधारण 30 ಕೋಟಿ ವರ್ಷ झालं ब्रह्मा एक दिवस 420 ಕೋಟಿ ವರ್ಷ तिथल्या रात्री 840 ಕೋಟಿ ವರ್ಷ सहस्रयुग पर्यंतम अहर्यत ब्रह्मणो विदुः रात्रियुग सहस्रांताम ते अहोरात्र विदो जनाः भगवद्गीता 8 17 श्लोक येता किंच युग चलते सर 4 युग नाव सांगितलं कोणा काही 4 युग किंच आताच कलियुग द्वापर युग त्रेतायुग सत्ययुग हा कलियुग द्वापर युग रिव्हर्स ऑर्डर कलियुग किती वर्ष सर 4,32,000 4,32,000 ವರ್ಷ ಕಲಿಯುಗ ದ್ವಾಪರ ಯುಗ ಡಬಲ್ 8 lakhs 64,000 ತ್ರೇತಾಯುಗ ಕಲಿಯುಗ ट्रिपल 12,96,000 years ಚರ್ರಿಚ ದ್ವಾಪರ ಸತ್ಯಯುಗ 17,22,000 ವರ್ಷ ಚರ್ರಿ ಒಟ್ಟಿಗೆ 43,20,000 ವರ್ಷ तक्क एक 4 ಒಟ್ಟು ಕೋರನ एक महायुग चतुर्युग म्हणतात त्या चतुर्युग 43,20,000 वर्ष 1000 पद्धत 4 एक सायकल चतुर्युग 1000 पद्धत आयले ब्रह्माला एक दिवस जात 1000 पद्धत आयले ब्रह्माला एक रात जाता ಒಟ್ಟು ಕೋರನು 864 ಕೋಟಿ ವರ್ಷ ಬ್ರಹ್ಮಾला एक दिवस ने रात 14 म्हणून बदलावणे जात तसं एक दिवस ब्रह्माला तसं 100 वर्ष ब्रह्मवंता 100 वर्ष ब्रह्मवंत त्या मन्वंतर सूर्यावरून अर्जुन म्हणता साधारण सरी 30 ಕೋಟಿ ವರ್ಷ ಅಲ್ಲ आता मन्वंतर सूर्यावरून स्वयंभू मनु कृष्ण किशी 12 ಕೋಟಿ ವರ್ಷ ಕೊಟ್ಟು ವಿವಸ್ವಾನ सांगले अर्जुन ಗೊತ್ತಸ आचार्यजनु दंचाध्यायाच्या 12 श्लोक सांगता कसं परम ब्रह्म परम धाम पवित्रम परमं भवाम पुरुषं शाश्वतं दिव्यम आदिदेवम अजं विभुम आहुस्त्वाम ऋषयः सर्वे देवर्षिर्नारदस्तथा असितो देवलो व्यासः वयं चैव ब्रवीषिमे
तूच परब्रह्मो, तूच परम धामो, पवित्र तू, परम तू, सकल ऐश्वर्य संपन्न तू, पोराचे मूल तू, षष्टी स्थिती लय कारण करते तू. अर्जुन सांगतात, अर्जुन पूर होत सर ಎಲ್ಲರಿ ಹಂಗ ಅರ್ಜುನ ಅಮ್ಗಿಲ್ ಕಿತರಿ ಲೌಕಿಕ ಜನ ಕಿತರಿ ಅವಳ ಮುಖಾರ್ಸನು ಭಕ್ತಾಂಕ ಪ್ರಶ್ನೆ ನಿಮ್ಗೆ ತಗಲೆ ಉತ್ತರ ಜಾವುಕ ಅವಳ ನಾಸ್ತಿಕ ಆಗಲ್ಲ ಮನ ಪ್ರಶ್ನೆ ಉಚ್ಚಾರ ಜಮಾಳ ಕಿತರಿ ಯಾ ಪ್ರಶ್ನೆ ನಿಮ್ಗೆ ತಸ್ ಇಮಂ ವಿವಸ್ವತೆ ಯೋಗಂ ಪ್ರೋಕ್ತವಾನ್ ಅಹಮವ್ಯಯಂ ಮಳಲ ಕೃಷ್ಣನ ಹಂಗ ಅರ್ಜುನ ನಿಮ್ಗಿತ ಅಪರಂ ಭವತೋ ಜನ್ಮ ಪರಂ ಜನ್ಮ ವಿವಸ್ವತಃ कथम एतद विजान की शर्त कोरंगे उका कृष्णावय तुमादो प्रोक्तवान इति पुढे सगळा म्हणतो तू की शर्त कोरंगे उका साधारण तुका निगेल प्राय साधारण कस इस नखेतस कृष्ण इतके जन अनेक मुखारेवचे संभाव्य प्रश्न अर्जुन उत्तर दितास देव कृष्ण दिवैतस कसं म्हणरी जन म्हणताची ता कृष्ण विंगड आ कृष्ण विंगड ಈಗ ತಾ ಕೃಷ್ಣ ಭಗವಂತ ಕೃಷ್ಣ ವಿಂಗಡ ಕೃಷ್ಣನ ಮುಖಾಂತರ ಈಗ ದೇವ್ ಉಲ್ಲೇಖ ತಾ ಕೃಷ್ಣ म्हणता हवाचे म्हणून सांगून ता कृष्ण विंगड म्हणून जर म्हणताचे मुखातून लौकिक देह आईला म्हणून त्याचे कृष्ण म्हणता अवदानंते मामूढा मानसीम तनमाश्रितम मूढ म्हणताची अवलोक कृष्ण मनुष्य शरीर घेऊन आईला म्हणून सांगून मनुष्य शरीर घेऊन आईला म्हणून सांगून मूढ म्हणता मुखात मूर्ख जन म्हणताच कृष्ण म्हणता कोण त्या कृष्णाला सच्चिदानंद विग्रह कृष्णाला त्या शरीर विंगड नाही ह्या शरीर विंगड नाही कृष्णाला शरीर आणि आत्मा व्यत्यय असणार कृष्णमुळे कृष्ण सच्चिदानंद विग्रह होता त्यांच्या रूपार पडले तर सच्चिदानंद होतो कोण पुढे अवतार घेऊन येतात आणि आत्ता अवतार घेऊन येतात तर सच्चिदानंद असतात नाके बदलावण जाय ना त्यानंतर व्यत्यय असाय सच्चिदानंद नित्य सच्चिदानंद देव सत्य म्हणाल कसं इटर्नल सत्य देव चित्त म्हणाल ज्ञान आनंद म्हणाल ना आनंद रूपार असतात यांना एका शरीरचा गेल्या आमगेल वेळी आम्ही शरीर बदलावण केल्या वेळी देव शरीर बदलता गेलं शरीर दिव्य गेल्या हरिदास सुंदर उपकथ देऊन उदाहरण दिसाची एकलो एक घरावत के तिशी दवाल शरीर म्हणून किती एक दबावत घरावत के घरावच तू पुढे काळात संपूर्ण असल्याची एक गावातून एक गावात काही काळ जाता ते कोणाला घरावचून राबचे रात्री घरावचून तर व्यक्ती राबते रात्री राबताना 3-4 चरडू लगी कोणा खेळतच कोणा खेळताची हातात चरडू उल्लन घेऊचा काही कथा कसं म्हणता एक चरडू कसं म्हणता म्हणा हस्ती मी गेल्या हस्ती मिगल म्हणाली हस्तीला पाय आव मोडचे हस्तील पाय आव मोडता हस्तील पाय मोड मग चंद कोण खाऊ खात हस्तील पाय हस्तील पाय हस्तीला अनेक छोट म्हणतात हस्तीला तू काढी वाघ मात्र मी गेलाय वाघाल बाळ मोणू अर्ध वाघ हर्द कुडकू करतो अव खात वाघाक अनेक म्हणतात हस्तीचा वाघ तुम्ही कसं पुढे जाऊ काही शिवा मात्र निघेल शिव मात्र थोडा फुड्डी करून घाल शिवा बाहेर तुला एकत्र अतिथी कसं वीर चरडू अभय हस्ती वाघ शिवा घेऊन खेळताचे म्हणलं कुडा पळता ना सक्रे बॉम्बे चंद सक्रे शिव अस सक्रे आग अस सक्रे हस्ती अस कोण चरडू बुद्धी अस वाघाले बाळ कटकून खेळलेली हस्तील पाय कटकून खेळलेली वा शिवा पुड्डी करून खेळलेली खाऊची कसं सक्रेची पुरा गोडायचे केल्याक हे तुकून खेळलेली वाघ शिव एद्रा मक्ष तुकून खेळलेली पुरा सक्रे गोडायची पुरे ऋषि दवाल विग्रह सच्चिदानंद विग्रह ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिरादिर गोविंद सर्व कारण तो सच्चिदानंद तो शल्यकुनु सच्चिदानंद कृष्ण तोच कृष्ण हंगैला त्याचे उत्तर तो मुखार सत्र अंतू मुखारेवचे जन तुमका सांगून दिताच कोण उलयता की तुमका सांगून दिताच विषय जाल्यारी आता उत्तर मेळचे तरी प्रश्न निमगित अर्जुन प्रो अपरम भवतो जन्म परम जन्म विवस्वतः विवस्वान तुका कितकी पुढे येयल्लो तुका दिसतात नाशिल्लो आशिल्लो म्हूण जाल्यारी तू कशी उडगास कशें तुका आमकां
साधारण म्हणता व्यत्यास आमगे परमात्मा आत्मानंत आमकां आमगेल चिंतन आमगेल मेमोरी भारी उण फुडल्या जन्माचो बुडगो आसता ह्या जन्माचो काल सकाळ कसं खेळलं मला बुडगो आसना कसली बुडगो आसना आमकां दवाक मात्र दवाल्या पूरा अवतार मात्र नहीं प्रत्येक जीवाक मल प्रत्येक क्षण दवा केन्ना की उडगो आसा तो आमगेल पूर्ण जनाल भितरी ईश्वर सर्वभूतानां हृदयेषु तिष्ठति ब्राह्मण सर्वभूतानि यंत्रारूढानि माया पूर्ण जनाल भितर तो बेसला आमगेल मित्र जावन बेसला सर्वस्य चाहम हृदय सन्निविष्टो मत्तः स्मृतिर ज्ञान अपोहनम च 15 अध्याय देव म्हणतो सहा पूर्ण हृदया भितरी परमात्मा जावन बेसला मात्र नाही तांकां कसली वस्तू उडगास दिवच्या काही विसरूक कारणीभूत जावन आवश्य देव म्हणतस चल देखो आमकां उडगास दिवचे कारण विसरू कारण देव विष्णू परमात्मा उडगास दिवचे कितले मुख्य की विसरचे तितले मुख्य अतरी पुढे जन्माच्या विसरणे म्हणजे जरी पुढे जन्माच्या आण अम्मा चढवा उडगास वांच जाण आशिल्ले जन्मात एक घरात मरण जरी 10-15 दिवसांच्या विसरताची विसरू जायनाशिल्ले म्हणजे जरी व्यक्तीक वंच साधे जाय आशिल्ले म्हणजे उडगास दिवचे मुख्य विसरचे मुख्य दोन्ही दिताल तो हृदयांतराळात वास करता परमात्मा आमगेल पूरा मेमोरीज आमगेल पूरा प्रतिदिनाचे प्रत्येक क्षणाचे आमगेल लाख ते कृष्णाले असं नी परमात्मा वेगवेगळे अवतार आशिल्ल्याक परमात्माले असं कृष्णाले देखून उत्तर मुखारी कृष्ण सुंदर जावन अर्जुनाला संशय उत्तर जावन दिता किश येता केदन येता इताक येता अवतार येता केद्द केद्द देव कळटाले कसं बेनिफिट मेळटा विषय शिकताले पूरा कृष्ण सुंदर जावन अर्जुनाक सांगून दिता हरिचंद जावन उत्तर मेळची कितरी अर्जुनांगा प्रश्न नास्तिकांगल कितरी भक्तांगल कितरी मुखार जनाल कितरी प्रश्न निमगीत मारी कोणाही पुढे कसं मला विश्वास करण्याची प्रभुपाद एखाद्या लेक्चर देताना म्हणताच हांव तुमचे जो या सूत्र हांव 12 कोटी वर्ष पुढे सूर्या सांगे मला तुम्ही कोणा नमगता कोणी नमगनाच असताच पुरे दिन पिशी मुळताच मुखार जन म्हणतले की दोघ जण उल्लेख कृष्णाला फ्रेंड अर्जुन फ्रेंड कृष्ण फ्रेंड्सां मध्ये कसं पुढे आम्ही कुशाल करण्याचं जशी कसं ताण म्हणलं पुढे सांगले 12 कोटी वर्ष सांगलं म्हणतात ठाण म्हणलं हसून काळच का म्हणून सांगून ना आता प्रश्न निमगीताच अर्जुन इश्कळता कोण सांगितलं केदन सांगितलं प्रश्न निमित्त असता उत्तर जाऊन कृष्ण सांगता करून श्लोक आम्ही कसं शिकल्याची इमं विवस्वत योगम केदन तुकुनो कृष्ण म्हणतात ज्ञानाचे सौंदर्य अव्यय ज्ञानशील ज्ञान केदन सांगला 12 कोटी वर्ष पुढे विवस्वाना सांगला सांगताची दोन्ही श्लोकांत परंपरागत जाऊन ज्ञान येताची त्या ज्ञान चीज जाऊन कालक्रमेण नाशप्राय झालं नाश झाल्यावर दिसत सांगून 3 श्लोकांत भगवंत म्हणतात तू मी गेले भारी मोगाचे भक्तू आणि मी गेले परम मित्र तू ईश्वर देखून तुका सांगतास विशेष ज्ञान तुका अर्पण करतास म्हणून 3 श्लोक सांगतरी 4 श्लोकात अर्जुन प्रश्न घेता किशी जितले पुढे सांगल्या ईशावी अर्थ करून घेऊया मग अर्थ जतना सांगून अर्जुन तर प्रश्न कृष्णाने म्हणतो एक 4 श्लोक उत्तर जाऊन आणि त्याचे उत्तराप्राय जाऊन मुखारी कृष्णाचे उत्तर देता म्हणून आज आमगेल्या 4 श्लोक 1 2 3 4 मी संक्षिप्त जाऊन ऐकलं समय झालं 8:30 झालं हिंगा कमी समापन करून मिगळ्यांगा 2 उत्तराक विराम दिताव कसले अर्थ करून घेतले मटाक सांगू प्रयत्न केला कसली चुकी जाऊन असली पूरा ऐल वैष्णवानं आणि गुरुन वैष्णव आचार्यानं क्षमी पोरका म्हणून मागून घेतल्याची अपराध सहस्राणि क्रियन्ते हरनिशम्मय तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। जगन्नाथ बलभद्र सुभद्रा मैया की जय। श्रील प्रभुपाद की भगवद गीता ग्रंथ की। हरे कृष्ण प्रभुजी मस्त धन्यवाद तुमका भारी चंद सेशन आशिल्ल्याच्या ज्ञान आणि भक्तीचे इम्पॉर्टन्स तुम्ही आमका लायकन सांगून दिलेलं असा तशी ज्ञान नित्य सत्य ते केन्ना बदलावण जायना म्हणले सत्य आमका जी कळलेलं असा। थँक्यू तुमका। कोणाक कसले क्वेश्चन निमगुचेस की प्रभुजी का?
हरे कृष्ण प्रभूजी. आम्ही बघेल एक अशीची डाऊट. आम्ही 3 अध्यायांत कर्मयोग श्रेष्ठ निष्काम कर्मयोग केल्यार लायक. आता 4 अध्यायांत ताजे थोडे ज्ञान असल्यारी बेटर अशी आमी अर्थ करून घेतले. मुखार भक्ती योग बेटर म्हणून. जाल्यार आमी पळयता ती कितलींय जाणां ज्ञान अर्जन साथ दिना. लायक तांकां भगवद्गीते भागवतमाचे एक्सेस ना. आमगेले मालगड्यांक पळयल्यार आमी तांकां कसले नॉलेज ना आशिल्ले भगवद्गीते भागवतमाचे. जाल्यार तांगेल मालगड्यान सांगेल क्रमार्थांनी चलता येयलींची जाल्यार तांगेल भक्ती निश्ठा पुरो आशिल्ली तांकां तेची म्हळ्यार तशी. जाल्यार तशे निमित्त कसं प्राप्ती म्हळ्यार लायक कसं न्ही भक्तीन कसं म्हणचे तांकां नॉलेज ना आशिल्लें जाल्यार भक्ती करता आशिल्ली तांणी ताजे निमित्त कसं न्ही. त्याच मी अर्थ करून बद्दल मतांगा कसं म्हळ्यार ज्ञान म्हळ्यार शब्दाचे अर्थ अर्थ करून घेवका. ज्ञान म्हळ्यार भक्ती केंचे रितीर करता म्हळ्यार ज्ञान. केंचे रितीर कर्म करता म्हळ्यार ज्ञान. केंचे रितीर भक्ती करता म्हळ्यार ज्ञान. म्हळ्यार भक्ती ज्ञान नातली भक्ती जायना. कृष्ण कोण म्हळ्यार कळका जाल्यार ज्ञान. कृष्ण कोण इथं भक्ती करका हे ज्ञान कोलचे उदाहरणेक रंदप केल्या वरी माताजी करता केल्यार म्हाका रंदप केल्या वरी रंदप करचे सम विषय कोण रंदप केलेले मनुष्य सम रंदप करता. अर्धंबर्ध रंदप केल्यारी किश कोरका कसं कोरका कसं रंदे कितली मीठ घालका म्हणून गोतनतली केल्यारी रंदप रुच जायना. रांदपा उद्देश कसा जाय केदने खावचेकता कोणा वाडूक चरणवाक जाल्यार ती कुणी जावका प्राय जाल्ला म्हणजे चिके रुच चड कोरका पाय खावचे म्हणजे चिके ताल चड घाल पाय ते उर्च तिश कोरका चिके ड्राय कोरका ते पुरा रांदपा ज्ञान. केवळ ज्ञान घेऊन कोणाक मस्त ज्ञान असून तर रंदप करता म्हणजे तावे कसले उपयोग ना. का कसले ज्ञान डायरेक्ट रंदप करून भायर सरला म्हणजे त्या रंदपाचे उपयोग ना. अशी ज्ञान मिश्रित भक्ती म्हणजे ज्ञान म्हळ्यार आम्ही अर्जन केलेलं नाही. रंदप कशें करचें म्हण आम्ही शिकिल्लें ज्ञान नाही. आम्ही शिकिल्लें ज्ञान नाही तर परंपरागत जावन कृष्ण कोण म्हणून कृष्णा लेगीत मुख येतलेच. कृष्णान दिलेलें ज्ञान कशी भक्ती करता म्हणून कृष्णान सांगला त्या ज्ञान कोण न्हू कशी भगवंता शरण जावे म्हणून शरण जाव. कशी काम करका आम्ही काम ना अशें कोणें मानचें जायना. काम करपाचीच काम किश करका भगवंता किश अर्पण करका त्या ज्ञान कृष्णान दिला 3 अध्यायांत 5 अध्यायांत त्या अर्थ करून घेऊन भक्ती करचे. योग म्हणाल भक्ती कर्मयोग म्हणाल कोणी भक्ती कर्मयोग भक्ती ज्ञानयोग भक्ती म्हणून अर्थ करून घेऊचे त्याबद्दल ज्ञान. कर्मयोग विंगडणे ज्ञानयोग विंगडणे भक्तियोग विंगडणे. सांख्ययोग पृथक बाला प्रवदन्ति न पंडिताः एकमप्यास्तः सम्यक् उभयोर विंदते फलम. 5 श्लोकांतो कृष्ण सांगता प्रत्येक बाला बाला म्हणजे बुद्धी नसलेली जन चरणोल बुद्धिशील जन सांख्य योग प्रत्येक ज्ञान आणि भक्ती विंगड विंगड मुलेक्ताची. रंदप करची किश करचे ಗೊತ್ತ तुझे रंदप करचे एकाची रंदप करू ಗೊತ್ತಸ रंदप करना म्हणत करतो ना रंदप करता किश करचे ಗೊತ್ತ म्हणत रंदप करतात म्हणजे ಗೊತ್ತ समर्थ करू. ज्ञान आणि भक्ती विंगडणे कर्म आणि भक्ती ज्ञान योग आणि कर्म विंगडणे कर्म योग आणि भक्ती विंगडणे. धन्यवाद प्रभूजी. अनेक क्वेश्चन तुम्ही 4 संप्रदाय सांगले ना 4 संप्रदाय ते सक्कड संप्रदायाचे सार अल्टिमेट भक्तीच की तांतू कसं डिफरन्स 4 संप्रदायांत ಚಿಕ್ಕೆ ಚಿಕ್ಕೆ ವ್ಯತ್ಯಾಸ ಕೆಲವು ವಿಷಯ ಕೆಂಚೆ ರೀತಿ ದವಾ ಸಾಬಿ ಕೊರ್ಚ ಕೆಂಚೆ ರೀತಿ ತಂಗ ಕೋರ್ ಪ್ರಿನ್ಸಿಪಲ್ಸ್ ಚಿಕ್ಕೆ ವ್ಯತ್ಯಾಸ ಚಿಕ್ಕೆ ಟೆಕ್ನಿಕಲ್ ಅವೇ ಎಕ್ಸ್ಪ್ಲೇನ್ ಪೂರ ವಚನ ಚಿಕ್ಕೆ ಬಟ್ ಮೇನ್ ಎಕ್ಕಚ್ ಪೂರ ಎಕ್ಕಚ್ ಕೃಷ್ಣಾಕಚ್ ಪೂಜೆ ಕೊರ್ಕ ವೈಷ್ಣವಚ್ ಪೂರ ಜನ ಕೃಷ್ಣಾಕಚ್ ಸೇವೆ ಕೊರ್ಕ ಭಕ್ತಿ ಕೊರ್ಕ ಭಗವಂತಲ್ ಧಾಮ ಪಾವುಕ ನಾಮ ಸಂಗೀತ ಕೊರ್ಕ ಭಗವಂತಲ್ ವಿಗ್ರಹಾರಾಧನೆ ಕೊರ್ಕ ಧಾಮಾಚ್ ದರ್ಶನ ಕೊರ್ಕ वैष्णवांगल सेवे कोरका पूरा कॉमन पूरा एकच केंचे संप्रदाय फॉलो केल्यारी खंडित भगवत धाम पावच. संप्रदायाच्या बाहेर गेल्यारी पडोशेक मस्त पुरो दिसतात ताका तू खाली 4 फॉलोवर्स चड असचे संप्रदायाचे एक धावा पावचे लक्षण नाही. 1 लाख फॉलोवर असायचे आता काय 1.5 लाख 2 लाख. That does the increasing the followership does not make us reach the supreme. जाऊन कसं असं
त्या संप्रदायात मात्र शिकेल ಧನ್ಯವಾದ ಪ್ರಭುಜಿ तुमಗೆಲ್ಲ ಎಕ್ಸಾಂಪಲ್ಸ್ ಅನ್ನು ಇಟ್ಲಿ ಚಂದ ಶಿಲ್ಪಿ ಮಸ್ತ್ ಖುಷಿ ಜಲ ಧನ್ಯವಾದ ಹರೇ ಕೃಷ್ಣ धन्यवाद प्रभूजी आयचे सेशन आमकां रियली वंडरफुल सेशन आशिल्लें भारी लायक आनी तुमी विथ एग्जांपल आमकां अर्थ करून दिले मस्त मस्त धन्यवाद